तसेच लोटाळा तालुक्यातून प्रत्येक गावातून आलेल्या सर्व संविधानवादी प्रेमी लोकांना माता भगिनींना वडिलांना सर्वप्रथम जय संविधान करतो. आज भारताची दिशा भारताची दशा याच्यावर युवकांनी बोललं पाहिजे. भारतीय संविधान फक्त बौद्ध धर्मियांसाठी आहे असा खूप मोठा गैरसमज या आरएसएसच्या बीजेपीच्या लोकांनी हिंदू ओबीसी एससी एसटी लोकांच्या मनामध्ये भरून दिलेला आहे. परंतु भावांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्षे 11 महिने 8 दिवसात हे भारतीय संविधान लिहिलं. त्यावेळेस बाबासाहेबांना पूर्ण भारतातून पूर्ण जगातून एक प्रश्न विचारला की बाबासाहेब हे तुम्ही 2 वर्षे 11 महिने आणि 18 दिवसात भारतीय संविधान कसं लिहिलं. बाबासाहेबांनी शांत आवाजात सांगितलं की माझ्या पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं होतं, त्यामुळे मला भारतीय संविधान लिहिण्यासाठी 2 वर्षे 11 महिने 18 दिवस लागले. भावांना आज पाहतो आपण कालच एक सन्माननीय विद्यमान आमदार आपल्या विभागाचे संजय भाऊ गायकवाड आमचे मित्र यांनी एक व्हिडिओ क्लिप जारी केली. मित्रच म्हणावा गेल, आपण मतदान नाही केलं तरी आपल्या विधानसभेचे प्रतिनिधित्व करतात ते म्हणून आपले मित्रच म्हणावा गेल प्रचंड. त्यांनी व्हिडिओ क्लिप केली, गावागावात बघितली सर, मराठा आरक्षणाचा मुद्दा घेतला आपल्या भावांनी आणि त्याचसोबत सांगितलं की भारतीय संविधानामध्ये छेडछाड केल्याशिवाय आरक्षण मिळणार नाही. माझ्या भावाचा प्रशांत भाऊ खूप संविधानाचा अभ्यास खाली वाढतो. अरे कारण की आर्टिकल 368 नुसार विधानसभेमध्ये जर तुम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळत असेल तर त्यामध्ये तसा ठराव पारित करून अनुसूचित 9 मध्ये त्याचा समाविष्ट करावा लागेल आणि कोणाच्या जागी दम आहे की यांना सांगा बीजेपी वाल्यांना जर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर अनुसूची 9 मध्ये मराठा आरक्षणाचा उल्लेख द्या. अरे भावा, तुम्हाला माझा भाऊ तुम्हाला सुद्धा सांगतो, समजू भाऊ आपण सुद्धा संविधानाचा अभ्यास करा. हिंदू मुस्लिम मराठा ओबीसी कोळी त्याच्यानंतर ओटीएसपी आणि टीएसपी धनगर आदिवासी हा वाद जो यांनी लावलेला आहे हा वाद थांबवण्याचं काम हे भारतीय संविधान म्हणून भारतीय संविधानाचा एक रक्षक म्हणून तुम्हाला मला करायचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये लोकशाही मार्गातून अशा आरएसएसच्या लोकांना जे आरएसएसचे विचार घराघरांत पोहोचवण्याचं काम करतात अशा पिलावरांना लोकशाही मतदानातून त्यांचे नाक तोंड ठेचायचं आहे एवढा आपल्याला करायचं आहे भावांनो. आज रोजी मला एक कोळी समाजाचं नेतृत्व म्हणून जवळ कृती समितीने बोलण्याचा अधिकार दिला तर माझे कोळी बंधू सुद्धा भरपूर आलेले आहेत, त्यांना सांगायचं वाटते भावांनो हे भारतीय संविधानामुळे तुम्हाला आपलं कलम 340 मुळे अनुसूचित जमातीचा तुम्हाला आपल्याला अधिकार मिळाला आहे. परंतु हे भाजपचं सरकार 1995 मध्ये आलं त्यावेळेसपासून तुम्हाला ओटीएस आणि ओटीएसपी असे शस्त्रबंधन लागू करून आपल्या कोळ्यांचं नुकसान सुद्धा बर्बाद केलं, भाग झालं यांच्या चटुगिरीकरणा भाग झालं, यांच्या जेंडे उचललं. आता एकच दारी फक्त भारतीय संविधान वाचवण्याची बारी. एवढं बोलतो, मला बोलण्यासाठी संधी दिली. सर्व कृती समितीचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आलेल्या उपस्थितांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. बरं, तरी सर्व जमलेल्या इथं माता भगिनींना पुन्हा एकदा जय संविधान करतो, थांबतो. जय भीम, जय शिवाय, जय जिजाऊ. एका साहेबांची क्लिप पाहिली, ज्यांना काही बोलता येत नसेल तर मेहरबानी करून बोलू नका आणि लोकांचे डोके खराब करू नका. लोकांना सर्व कळतं आता कुठं करायचं काय करायचं. आता घरी जायची पाळी आली साहेब, आता तुमचं आटोपलं. एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे असून तरी मला तालुक्याच्या वतीनं आज इथं आमंत्रित केलं. बांधवांनो, खरोखर संविधान आपल्याला वाचवायचं आहे, कारण या बिगाडी सरकारचा खेळ आपल्याला बंद करायचा आहे. हे गरवड्यासारखा खेळ करतात म्हणून आपल्याला आज यांचा खेळ बंद करायचा आहे. बांधवांनो, मेरे भीम ने कलम उठाई, मेरे भीम ने कलम उठाई और संविधान बन गया. मेरे भीम ने कलम उठाई और संविधान बन गया. संविधान की ताकत
याचिकावाला प्रधानमंत्री बन गया। भारताचे संविधान या जगात सर्वात मोठे लिखित संविधान आहे बांधवांनो। आज रोजी भारत देश संविधानावर चालत आहे। संविधान मुळेच आपला देश एक संघ आहे। सर्व जाती धर्म पंथ भाषा वेगवेगळे असले तरी संविधानामुळे आज आपण गुरु गोविंदाने राहत आहोत बांधवांनो। आज हे धर्मद्री सरकार हे कुसरकार आहे। संविधानाच्या नियमाची पायमल्ली करत आहे बांधवांनो हे सरकार। जाती धर्मात भांडणे लावत आहे। संविधानाचे महत्व कमी करू पाहत आहे। पण आपण एकजुटीने या सरकारच्या नाकाम कामाला होऊन पडू बांधवांनो। हे लोकशाही आहे, हे कोणाची हुकुमशाही नाही। पशान भाऊ, मी आज मोताळा तालुक्याच्या वतीने तुम्हाला एकच सांगेन, जर कोणी कार्यकर्ता अन्य झाला तर तुम्हाला आज एवढ्या जनतेपुढे साक्षी द्यावं लागेल, गोळी द्यावं लागेल की आपण सगळे त्या ठिकाणी धावून जाल। पशान भाऊ, हे मी तुमच्याकडून अपेक्षा करते आणि माझे दोन शब्द संपवते। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान। भारत माता की, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा। तुमच्या आमच्यासाठी ज्यांनी आपलं आयुष्य वेचलं अशा सर्व महापुरुषांना प्रथमपणे मनापासून नमन करतो। या आजच्या संविधान बचाव मोर्चानिमित्त उपस्थित झालेले आपले आपण सर्वजण मित्रांनो, या संविधान बचाव मोर्चा काढण्याचं जे कारण होत, एक 10 दिवसा अगोदर मागच्या 20 तारखेला आम्ही सर्वजण या ठिकाणी बसलो आणि आजची आपली देशाची आर्थिक स्थिती, देशाची परिस्थिती आणि देशातील तरुणांचं होणारा अन्याय या सर्व गोष्टीचा विचार करून आम्ही या ठिकाणी या रॅलीचं आयोजन केलं। आणि सांगताना आनंद वाटेल की आम्ही 20 तारखेपासून आम्ही कोण्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत, कोण्या पक्षाचे पदाधिकारी आहोत हे सगळं विसरून संविधान बचाव या रॅलीसाठी आम्ही सर्वांनी आमच्या पक्षाचे झेंडे आम्ही सगळ्या बाजूला काढून या ठिकाणी आम्ही या मोर्चाचं नियोजन केलं। आज आनंद वाटतो सर्व पक्षाचे लोक, सर्व राजकीय लोक या ठिकाणी आलेले आहेत, त्या सर्वांच्या आम्ही या ठिकाणी माफी मागतो की वेळेअभावी आम्ही काहीतरी थोडस प्रोटोकॉल आणि याच्यानुसार काही लोकांना या ठिकाणी बोलता नाही आलं, त्याबद्दल सुद्धा मी प्रथम तो सर्वांची माफी मागतो। काय या देशामध्ये सध्या जे वातावरण झालेलं आहे, तुमचे विमान प्रायव्हेटीकरण झालेलं आहे, तुमचे रेल्वे प्रायव्हेटीकरण झालेलं आहे, तुमचं LIC प्रायव्हेटीकरण झालेलं आहे, तुमचं SBI प्रायव्हेटीकरण झालेलं आहे आणि आता हे सरकार येऊन बसलं 65,000 जिल्हा परिषदेच्या शाळा या प्रायव्हेटीकरण करण्याचा घाट या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे। परंतु शेठ, एवढं सोपं नाही आहे। या देशात अजून संविधान जिवंत आहे आणि जोपर्यंत या देशामध्ये संविधान आहे, तुम्हाला मनुस्मृतीनुसार आम्ही वागू देणार आणि एवढा मात्र लक्षात ठेवा। अहो, तुम्ही काय सांगताय आम्हाला, निवडणुकीत लढायच्या पहिले आम्हाला सांगत होते की इतक्या लोक 2 कोटी लोकांना, तरुणांना आम्ही रोजगार देऊ, गरिबांना काम देऊ आणि काय केलं तुम्ही त्यांना पकडत आणायला सांगतायत का? शेत आता आपले दिवस भरे झालेले आहेत, पण आमच्या शेतकऱ्यांचा खर्च जेवढा लागतो शेतामध्ये त्याच्यापेक्षा कमी भाव त्यांच्या मालाला मिळतोय। देशामध्ये आत्महत्या होत आहे आणि तुम्ही काय करताय, जाती जातीमध्ये भांडण लावायचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे। घराघरामध्ये भांडणं लावल्या जात आहेत, पक्ष फोडले जात आहेत आणि जनतेला वारावर सोडण्याचं काम या ठिकाणी या लोकांनी चालू केलेलं आहे। आणि सांगताय का, हिंदू खतरे में है, मुस्लिम खतरे में है। हिंदू खतरे में नहीं, मुस्लिम खतरे में नहीं, खतरे में है देश का संविधान लाने की कोशिश कर रहे, लेकिन शेठ अब तुम लोग खतरे में आ रहे, इसका ख्याल रखो अभी तुम। और तुम्हारा मालेच्या नावावरती आता सध्या आगदंब चालू आहे। मला नवल वाटते काही लोकांचं, आमचे म्हणतात की नाही नाही मोदी साहेब पाहिजे आम्हाला या ठिकाणी। अरे जे फुकट जिओ चालू केलं ते 750 रुपये तुमच्याकडून घेत आहे जिओच्या रिचार्जचे, तरी तुम्ही लोक बोलत नाही, त्याच्यापेक्षा फार कोणती गोष्ट नाही आहे। हे भांडण लावायचे आरक्षण, आरक्षणामध्ये भांडण लावायचे, तुम्हाला सगळ्या गोष्टी या ठिकाणी समजतात आहेत। सर्व सुशिक्षित लोक या ठिकाणी आहे, जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही, बोलायचं भरपूर आहे। जाता जाता एक फक्त
शेर सांगतो तुम्हाला या सर्व परिस्थितीवरती। अरे हो एक कालचा विषय जे आता सगळ्यांनी सांगितलं व्हिडिओ बद्दल काहीतरी कोणी सांगितलं का तुमच्याकडे 10 दिवसांमध्ये की आमच्या या पक्षाने मोर्चा काढायचं ठरवलंय सांगितलं का कोणी काँग्रेसनी काढायचं ठरवलं बोललो का आम्ही 39 मोर्चा काढायचं कधी सांगितलं का कधी राष्ट्रवादीने सांगितलं का। अरे मग तुम्हाला कुठलं स्वप्न पडून राहिलंय की आम्ही महाविकास आघाडीचा मोर्चा काढतोय। आता या मोटारा तालुक्यात तरी कमीत कमी ही आघाडी या ठिकाणी दिसणार आहे तुम्हाला आता याच्यानंतर आणि शहरपर्यंत चिंता करू नका। एक शेर सांगतो मी आता यांचं इंजुरी ग्रंत अगर खिलाफ है तो होने तो जान दूरी है, अगर खिलाफ है तो होने तो जान दूरी है, ये सब दुआ है आसमान थोड़ी है। लगेगी आग तो आएंगे कई घर जग में, यहाँ पे सिर्फ हमारा मकान थोड़ी है। हमारे मुंह से जो निकली वो सदाकत है, हमारे मुंह से जो निकली वही सदाकत है, हमारे मुंह में तुम्हारी जुबान थोड़ी है। मैं जानता हूं कि दुश्मन कम नहीं, मैं जानता हूं कि दुश्मन कम नहीं, लेकिन हमारी तरह अकेले पे जान थोड़ी है। जो आज साहिब मसनत है, जो आज साहिब मसनत मंजे मोदी साहेब, जो आज साहिब मसनत है वो कल नहीं होंगे, जो आज साहिब मसनत है वो कल नहीं होंगे। किराएदार है जाति मकान थोड़ी है, सिर्फ 5 साल के लिए तुम्हारे को बिठाया जाता है, तुम्हारा घर नहीं है, तुम किराएदार हो, ये जाति मकान थोड़ी है। और एक आखिरी में बोलूंगा कि यहाँ पे सब हमारे भाई बैठे हैं, हिंदू मुस्लिम बौद्ध मराठा कोळी सर्व जाति धर्माचे लोक या ठिकाणी बसलेले आहेत आणि या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये या सर्वांचं योगदान आहे ते कोणी नाकारू शकत नाही। आणि एवढं सांगतो की सभी का खून शामिल है यहाँ की मिट्टी में, सभी का खून शामिल है यहाँ की मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्तान थोड़ी है। जय भारत जय संविधान। या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्ताने जमलेल्या मोताळा तालुक्यातील या पंचक्रोशीतील गावागावातील संविधान प्रेमी माता भगिनी आणि माझ्या सर्व बांधवांना मी झुकून सर्वप्रथम नमस्कार करतो। तो याच्यासाठी मित्र की आज आपण या ठिकाणी मोताळा तालुक्याच्या वतीने जे संविधान बचाव महामोर्चाचं आयोजन केलं होतं ते अतिशय आपल्या सर्वांच्या प्रयत्नामुळे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमुळे या ठिकाणी हे अतिशय म्हणजे चांगल्या प्रकारे संपन्न होत आहे। आज आपण पाहतो की जिथं कोणताही मोर्चा करायचा असेल किंवा कोणत्याही प्रकारे काही कार्यक्रम घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी गाड्या पाठवा लागतात, पैसा पाठवा लागतो, आणखी काही गोष्टी आमिष द्यावा लागतात। परंतु आज मला या ठिकाणी अभिमान वाटतो या सर्व जनसमुदायाचा की कोणत्याही प्रकारे कोणत्याही प्रकारचं आमिष नसताना आपलं संविधान वाचवण्यासाठी आपल्या न्याय हक्कासाठी स्वखर्चाने स्वबळावर ही लोक कोणत्याही प्रकारचा मनात आगत न घेता या ठिकाणी जमलेली आहे। आज आपण पाहतोय की 2014 साली या देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले, सर्वांना आनंद झाला, आम्ही पण त्या आनंदामध्ये तेव्हा सामील होतो की चला बाबा आता काहीतरी एक सामान्य घरातला माणूस या ठिकाणी पंतप्रधान झाला, देशाची उन्नती होईल, देशाची प्रगती होईल, देशातला काळा पैसा या ठिकाणी येईल, चांगले बेरोजगार लोकांना नोकऱ्या मिळतील, अशा कित्येक प्रकारच्या आशा आमच्या मनात होत्या। परंतु या सर्व आशाचा आणि अपेक्षाचा यांनी भंग केला आणि एवढंच करून ते थांबले नाही तर आता आपण बघतोय की सामान्य माणसं सामान्य कुटुंब जे सामान्य कुटुंब म्हणजे प्रत्येक हिंदू असो मुस्लिम असो किंवा बौद्ध असो प्रत्येक सामान्य कुटुंबामधला माणूस शिक्षण घ्यायचा नोकरी करायचा आपला चरितार्थ चालवायचा आपल्या भाऊ बहिणी या सर्वांचाही गाडा तोडायचा शेतीची कामं करायला मदत करायचा अशा प्रकारे एक मध्यमवर्गीय कुटुंबातला माणूस हा दिवसेंदिवस प्रगती करत गेला। पहिले तो साधा एखाद्या क्लार्क पर्यंत पोहोचला, नंतर टीचर पर्यंत पोहोचला, नंतर डॉक्टर पर्यंत पोहोचला आणि आता थेट आयएएस आयपीएस पर्यंत आपली गरिबांची मुलं त्या ठिकाणी पोहोचत आहेत। परंतु हे या ठिकाणी या भारत देशातले जे काही उद्योजक आहे अण्णांनी अंबानी सारखे पूर्ण कंत्राटदारखे उद्योजक आहे यांच्या मनाला हे पटत नाही, यांना असं वाटतं की दादागिरीच्या भरोशावर हुकुमशाहीच्या भरोशावर आणि दडपशाहीच्या भरोशावर या देशामध्ये आपल्याला राज्य करायचं आहे। और मित्रांनो 150 वर्ष आपल्याला माहित आहे की इंग्रजांनी आपल्याला या ठिकाणी गुलामगिरीत ठेवलं, त्याच्या अगोदर जवळपास 20 वर्षांपूर्वी काळापासून ते 1800 वर्षापर्यंत काही मनुवाद्यांनी आपल्याला आपल्यावर राज्य केलं आणि आपल्याला शुद्ध म्हणून फुलवलं। आज कुठे परिस्थिती अशी आली की सामान्य घरातला माणूस हा प्रगती करू शकतो, मोठा होऊ शकतो, परंतु हेही या सरकारला पाहत नाही।
या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या सरकार हे जे अस्तित्वात आलेलं आहे, या सरकारनं पूर्ण जनतेची दिशाभूल केलेली आहे. या जनतेची सामान्य कुटुंबातला माणूस संपवण्याचा घाट या ठिकाणी या लोकांनी घातलेला आहे. आज तुम्ही बघा की प्रत्येक प्रकारच्या शासकीय शाळा या दत्तक देत आहे. दत्तक देण्याच्या नावाखाली या ठिकाणी दोन दोन तीन तीन कोटी समोरची लोक देणार, शाळा डेव्हलप करणार, त्याच्याखाली गरीब जनतेकडून अव्वाच्या सव्वा लाख लाख दीड दीड लाख रुपये फी वसूल करणार, आणि त्याच्या मोबदल्यात कंत्राटी पद्धतीवर नेमलेले जे काही शिक्षक आहे त्या शिक्षकांना केवळ 5 ते 10 हजार पगार देणार आणि स्वतः पगार कमवून गलेले ठेवणार. म्हणजे सामान्य कुटुंबाचा कणा असलेली शासकीय नोकरी आणि शिक्षण याच्यावर यांनी अशा प्रकारे घात घालून ही सरंजामशाही आणि हुकुमशाही चालवण्याचा प्रयत्न या लोकांनी या ठिकाणी चालवलेला आहे. परंतु आपल्या सर्वांच्या साक्षीने प्रशांत भाऊ आपल्यालाही मी पहिले सर्वप्रथम शुभेच्छा देतो की तुम्ही हे मनात घेतलं, आमच्या सारख्या मंडळींना एकत्र केलं. संविधान आम्हालाही माहित होतं, परंतु आजपर्यंत ही वेळ आमच्यावर आली नव्हती, परंतु आता वेळ आमच्यावर आली म्हणून हा ओबीसी पण आता जागृत झाला. आणि या देशातील मग तो वृत्त बांधव असो, मारी असो, कोळी असो, तेली असो, मराठा असो, कुंडी असो, धनगर असो, सर्व आग्रह पगार जाती या नीट प्रवृत्तीच्या विरोधात या ठिकाणी मैदानात रस्त्यावर उतरणार आहे. आज या ठिकाणी आपण बघतोय की बा संविधानाचा विषय, संविधान म्हणजे काय हे विद्यार्थ्यांना शिकवण्याची गरज होती, परंतु आज कोणत्याही पाठ्यक्रमात संविधान हा विषय या ठिकाणी शिकवला जात नाही, हा सुद्धा या ठिकाणी पाठ्यक्रमात समाविष्ट झाला पाहिजे. तसंच आपण बघतो की शासकीय जमिनीवर ज्यांचं अतिक्रमण आहे ती सर्व लोक गोर गरीब जनता आहे. या गोर गरीब जनतेला एक एकर किंवा एक गुंडा प्लॉट देताना, शेती देताना या सरकारच्या डोळ्यात किंवा सरकारच्या मनात थेट निर्माण होत आहे. परंतु हेच अंबानी अदानी सारख्या आणि मोठमोठ्या आमदार खासदारांसारख्या शिक्षण संस्था जेव्हा यांना कळायच्या असतात तेव्हा जमीन यांना फुटतात देणार होता. म्हणजे देशाचा पूर्ण माल, देशाच्या जमिनी हे नालायक लोक खात आहे आणि आपल्या गरिबाला या ठिकाणी तसंच ठरवत आहे. आज आपण बघतो की मोठाला पंचायत समितीच्या अंतर्गत निर्णय योजना आहे, पाईप त्या ठिकाणी पाईप भेटतात, तारपत्री भेटते, सिंचन विधी, शेततळ, परंतु मोठाला तालुक्यातला अनुशेष एवढा बाकी आहे आणि एवढा पैसाही या ठिकाणी पडलेला आहे. परंतु काही लोकांच्या मर्जीमुळे या ठिकाणी हे विकासाची कामं होत नाही, गोरगरीब जनतेपर्यंत या योजना पोहोचत नाही. आणि तसंच आजकाल आपण पाहतो की आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं एक सामाजिक संघटन तयार करण्याचा प्रयत्न होत आहे, जेणेकरून सुद्धी मुस्लिम अंधभक्त हे आपापसात भांडले पाहिजे, हाणामारा झाला पाहिजे, सरकार आपल्या शिकणाऱ्या मुलांवर गुन्हे दाखल केले पाहिजे आणि या घटना झालेल्या आहेत. परंतु याच्या पुढे मोठा तालुक्यात अशा कोणत्याही प्रकारची घटना घडणार नाही आणि ज्यावेळेस अशा घटना घडण्याचा कोणी प्रयत्न कराल त्यावेळेस महाविकास आघाडीच्या वतीने आपल्या सर्वांच्या वतीने आमचा प्राण गेला तरी देत तर आम्ही त्याला थोडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे ज्या ठिकाणी आज संविधान बचाव कृती समितीच्या वतीने जे काही आपले मुद्दे होते या ठिकाणी मी सर्व मांडलेले आहे. रक्त लंदन चक चलेगी संशय हिंदुस्तान की, कहां जिसका तराने वतन हो आखिरी मुगल बादशाह बहादुर शाह जफर. आज मंडळीने वरतून आभार दाटलेला आहे आणि खाली संविधान बचाव सैनिकांचा आभार दाटलेला आहे. वरतून जसा पूर येतो तसा खालून जर पूर आला आता या सत्ताधाऱ्यांचं काही ठीक नाही आहे लक्षात घ्यावं. आणि ही भारताची जे वाटचाल चालू आहे मंडळीने हे किंग जोंग कडे चालू आहे, किंग भाऊजोंग याच्याला कुठेतरी आपल्याला आळा घालायचा आहे. जास्त काही बोलत नाही, एवढंच सांगतो की शिवराय आपले, भीमराय आपले, शिवराय आपले, भीमराय आपले, टिपू सुलतानही आपले, आपण सारे भाऊ भाऊ या संविधानाचं गाणं गाऊ. अत्त दीप भवसूत्र त्या तथागताचं ध्यानानं घेऊ आणि पुन्हा संविधान वाचवू, पुन्हा संविधान वाचवू. धन्यवाद.